तर राजकीय वर्तुळातून आणखीन एक मोठी बातमी समोर येते. रामदास कदम ऑडिओ क्लिप प्रकरणी शिवसेनेमध्ये नाराजी पाहायला मिळते. रामदास कदम यांच्यावरती कारवाईची शक्यता निर्माण करण्यात आली आहे. रामदास कदम हे शिवसेना नेते आणि माजी मंत्री राहिलेत. रामदास कदम यांच्यावरती कारवाईची शिवसेनेमध्ये सध्या चर्चा रंगू लागली आहे. त्यामुळे रामदास कदम यांच्या ऑडिओ क्लिप प्रकरणी आता शिवसेनेमध्ये नाराजी पाहायला मिळते. त्यामुळे रामदास कदम यांच्यावरती कारवाईची शक्यता आहे. रामदास कदम यांची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यानंतर अनेकांनी या व्हायरल क्लिपचा निषेध केला होता. रामदास कदम यांच्यावरती आता कारवाईची शक्यता आहे, कारण की रामदास कदम यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी केली जात होती. रामदास कदम हे शिवसेना नेते आणि माजी मंत्री राहिलेत. त्यामुळे एका मंत्र्याचं अशा प्रकारे ऑडिओ क्लिप व्हायरल होणं याचा निषेध शिवसेनेकडून करण्यात आलाय. त्यामुळे रामदास कदम यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली होती. त्यानंतर आता त्यांच्यावरती कारवाईची शक्यता वर्तवली जाते. त्यांच्यावरती लवकरच कारवाई होण्याची शक्यता आहे. शिवसेनेमध्ये या संदर्भात चर्चा सुरू असल्याचं बोललं जात आहे. विरोधी पक्ष नेते हे सतत राज्य सरकारमधील नेत्यांना घेरण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांच्यावरती टीका टिप्पणी करत असतात. त्यामुळे आता रामदास कदम यांच्यावरती कारवाई होते का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. रामदास कदम यांची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. या ऑडिओ क्लिप नंतर विविध प्रतिक्रिया उमटू लागल्या होत्या. त्यानंतर त्यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली होती. त्यानंतर आता शिवसेनेमध्ये नाराजी पाहायला मिळते आहे.